पंढरपुरात विठुरायाच्या दर्शनासाठी येताय अथवा फॅमिली गेट टुगेदर वाढदिवस किंवा कामानिमित्त वा मित्रमंडळी एकत्र येताय परंतु गर्दीच्या ठिकाणी निवास करणे पसंत नाही तर आम्ही घेऊन आलो आहोत पंढरपूर पासून अगदी जवळच केवळ 7 किलोमीटर अंतरावर मुंडेवाडी येथे निसर्गाच्या सानिध्यात सर्व आधुनिक सुविधांनी युक्त अशा विठाई विला रिसॉर्टचा एक आनंददायी पर्याय आमच्याकडे खालील सुविधा उपलब्ध 3 BHK लक्झरी बंगलो एअर कंडिशन बेडरूम 3 बाथरूम निसर्ग संपन्न व्ह्यू दाखवणारी बाल्कनी स्वतंत्र स्विमिंग पूल सुंदर असा बगीचा किचन प्लस लिव्हिंग रूम मनोरंजनासाठी टीव्ही आणि म्युझिक सिस्टीम इनडोअर गेम्स स्वतंत्र पार्किंग फ्री वायफाय आणि बॅडमिंटन देखील आता पंढरपूर मध्ये निवासाची चिंता कशाला जर असेल विटाई व्हिलाचा पर्याय सोबतीला बुकिंग साठी संपर्क योगेश राऊत मोबाईल 97730 12516 सांगोला विधानसभा मतदारसंघाचे शिवसेना शिंदे गटाचे आमदार शहाजीबापू पाटील हे राज्यातील सत्तांतराच्या नाट्यात काय झडी काय डोंगर या त्यांच्या संवादामुळे भलतेच प्रसिद्ध झाले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची राज्यात कुठेही सभा असो आमदार शहाजीबापू हे भाषण करण्यासाठी हजरच असतात. त्यांच्या या गोष्टीमुळे राज्यांच्या मंत्रिमंडळ विस्तारात त्यांना नक्कीच संधी मिळेल अशी ही शक्यता वर्तवण्यात आली होती. यांचा पत्ता कट करण्यात आला तरीही शहाजीबापू पाटील हे मोठ्या उत्साहाने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सभा गाजवत असल्याचे दिसून येत असून आज पैठण येथेही असे तडाखेबाज भाषण करून त्यांनी उपस्थितांची दाद घेतली. छत्रपती शिवरायांच्या स्पर्शानं पुनीत झालेल्या आणि त्यांच्या पराक्रमाने जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचलेल्या या महाराष्ट्र राज्याचे कर्तव्य दक्ष एक कणखर आणि तळागाळ्यातल्या जनतेविषयी ज्यांच्या हृदयात गौतम बुद्धाप्रमाणे करुणा आहे असे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब व्यासपीठावर असलेले केंद्रीय मंत्री दानवेसाहेब शिंदेसाहेबांच्या मंत्रिमंडळातील सर्व त्यांचे सहकारी सर्व मंत्रीगण सर्व खासदार सर्व आमदार माजी खासदार व्यासपीठावर असलेले शिवसेनेचे आणि भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी इतर जमलेले माझे शेतकरी बांधव माझ्या माता बहिणी आणि जो पहाडों से टकराता है उसे तुफान कहते हैं जो पहाड़ों से टकराता है उसे तूफान कहते हैं आणि तूफानों से टकराता है उसे नौजवान कहते हैं माझ्या तरुण सहकारी मित्रांनो आज या ठिकाणी भुमरे साहेबांनी मेळावा घेतला. तमाम पैठण तालुक्यातून तमाम पैठण नगरीतून एकनाथजी शिंदे साहेबांना आशीर्वाद देण्यासाठी हा जनलोट सागर सगळीकडे पसरला. साहेब मी 2 तास अगोदर आलोय आणि साहेब येतात आपल्या बी हातात काय तर कुठेतरी स्वागताला हार असावा म्हणून मी पैठणमध्ये माझी 2-4 पोरं पाठवली. हार मिळाला फोन आला हार मिळत नाही गुच्छ घे गुच्छ मिळत अरे फूल घे फूलसुद्धा मिळायला तयार नाही. अख्ख्या पैठणची फुलं जनतेनं तुमच्यावर आज उधळण केली आणि तुमचं स्वागत केलं पैठणचं प्रेम या ठिकाणी तुमच्यावर व्यक्त केलं. मुंबरे मामा तुम्ही सगळं काय चांगलं केलं स्टेज मोठं लाड दिलं इथून तुथून दिलं मंडप मारलाय माणसं आहेत खुर्च्या आहेत त्या सगळा जनसागर गोळा झालाय अख्खं मंत्रिमंडळ इथं आलंय केंद्रातनं दिल्लीनंही मंत्री इथं आलेला इथं पण बुमरे साहेबांची चूक मोठी झालेली आहे की त्यांनी अजूनही 2 खुर्च्या त्या स्टेजवर ठेवाय पाहिजे होत्या कोपऱ्याला पुढं नाही त्या आणि एक त्या चंद्रकांत खैऱ्याला द्यायची होती आणि एक त्या अंबादास दानव्याला द्यायची होती मग त्या दोघांना कळलं असतं की भुमरे मामाचा जनसागर आणि एकनाथ शिंदे साहेबांची महाराष्ट्रातली जनसामान्यात काय ताकद आहे त्या दोघांना दिसली असते. जात्या ती टी व्हीवरती येत आहे ती दांडकी दांडक्यावर बोलते ती आपलं काय तिथं भुमरे सभा पहिले भुमऱ्यात काय राहिले नाही भुमऱ्यात
अरे मैदानात यात परत भुमरे मामा काय बघा की मैदान आहे अगोदरच का बघायला लागले। भुमरे मामा 5 वेळा निवडून आलेले या ठिकाणचे एक व्यक्तिमत्व आहे, जनसामान्यचं व्यक्तिमत्व, शेतकऱ्यांच्या व्यथा जाणणारं व्यक्तिमत्व आहे, माझ्या आया बहिणींचं दुःख जाणणारं व्यक्तिमत्व आहे, माझ्या तरुणांचे उद्याचं भविष्य चांगलं करण्यासाठी राबणारं व्यक्तिमत्व आहे, हे भुमरे मामाचं व्यक्तिमत्व आहे। आणि अशा या भोळ्या भावड्या माणसावर टी व्हीवर भरमसाठ खैरे साहेब भुमरे मामांचं काय होतं एकनाथ शिंदे साहेब बघतायत, खंबीर आहे आमचा नेता एवढा दणकटन खंबीर आहे, काय आम्हाला 50 जणाला काळजी नाही, निवान झोपतोय आम्ही काळजी करू नये। तुमच्या आता खासदारकी आयुष्यात कवाच नाही एवढं ध्यानात ठेवा, आता विसरून जावा खासदार वयाचं, संपलं इथं तुमचं। गेल्या 3-4 महिन्यात मित्रांनो महाराष्ट्राच्या राजकारणात एक क्रांती घडून आली, कुणी त्याला गद्दार म्हणलंय, कुणी त्याला उठा म्हणलंय, कुणी त्याला काय वेगवेगळी नावं दिली, कोण 40 जण पळून गेलं, 26 जण पळून गेली, 15 जण पळून गेली, आम्हाला पळपुट ठरवलं, आम्ही काय बोललो नाही। काल विधानसभेला तुमच्याजवळ येत असताना भुमरे मामा कशा ते शहाजी पाटील सांगुल्यात कसा गेलता, या ठिकाणी बसले जयस्वाल तुमच्या समोर कसे आले ते आम्ही तुमच्या समोर आलो होतो, ते त्यावेळी स्पष्ट आणि स्वच्छ आलो होतो, भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचं राज्य आणण्यासाठी हिंदुत्वासाठी आपल्याला ही निवडणूक करायची आहे, तुम्ही आम्हाला मतं द्या, आम्ही भीक मागितली, वजळ पसरली, पदर पसरला तुमच्याजवळ आम्ही, निवडणूक झाली, मतमोजण्या झाल्या, मतमोजण्या झाल्या, 106 वर दान दिशी गेला कुठला जर भारतीय जनता पार्टी गेली, 56 वर शिवसेना गेली, अपक्ष 30-35 येऊन उभा राहिले, आम्ही तुमचंच आहे म्हणली, 180 बहुमत झालं। आणि का झालं कोणाच आम्हाला काय कळलं ना, आम्ही नव त्यात शिवसेनेतली माणसं, आदेशाला वर्ण की ब्यागा घ्या, ब्यागा घेऊन पाडवी मुंबईकडे निघा, मुंबईला गेलो का लगेच सायंदर रंग शारदा शारदा काय तर ते हॉटेल आहे तिथं ती सभागृह, तिकडे आम्ही रंग शारदा ठेवलं अर्धा दिवस, तिथनं आम्हाला उचलं पळवून दुसऱ्या हॉटेलात नेलं, तिथनं पळवून आम्हाला तिसऱ्या हॉटेलमध्ये नेलं, लगा चाललंय काय म्हणलं, आम्ही आमदार आहे का काय उगच पळवता इथनं तिथं तिथनं तिथं, काय घडणार आहे सांगा, तर घडलं काय, या राष्ट्रवादी काँग्रेसला आणि आय काँग्रेसच्या विरोधात घणाघाती टीका करून आम्ही जनतेच्या समोर गेलो होतो विधानसभेला, त्यांच्या पंक्तीला नेऊन आम्हाला बसवलं, हे आमची अवस्था करून टाकली, तरी मुख्यमंत्री उद्धव साहेब झाले आम्ही आनंदाने स्वीकार, कुणी दुःख मानलं नाही, कोई एक शब्द एक आमदार बोलले नाही, साहेब असू द्या म्हणले, तुम्ही मुख्यमंत्री आम्हाला मान्य आहे म्हणले, काय झालं 2.5 वर्षात आमचं काय परिस्थिती निर्माण झाली, मंत्रालयातलं शिवसेनेच्या आमदारचं एक का पत्रावर काम व्हायला तयार नाही, पाण्याची वणवण झाली, पिण्याच्या पाण्याची वणवण झाली, एक योजना आमची पूर्ण करायला कोण निधी द्यायला तयार नाही, रस्त्याला आमच्या निधी मिळायला तयार नाही, पांदण रस्त्याला निधी मिळायला तयार नाही, गेलं त्या राष्ट्रवादीच्या आय काँग्रेसच्या मंत्र्याच्या दारात का, असे काय मारक्या बैलावणी बघायची आमच्याकडे की आम्हाला वाटायचं पत्र द्यायऐवजी बाहेर गेल्याला भरायला मारत मिळते आपल्याला, आता आमचं दुःख आम्ही कुणाला सांगायचं, महाराष्ट्राची मीडियानं लिहिलं, अनेकांनी अनेक या ठिकाणी दानवे साहेब काही अर्थ लावले, शिंदे साहेबांनी आम्हाला नेलं नाही, अजूनही सांगतो एकनाथ महाराजांची शपथ घेऊ, पांडुरंगाची शपथ घेऊन, तुमचे एकनाथ महाराज होते ते आमच्या पांडुरंगाचे भक्त होते, या सगळी शपथ घेऊन शिंदे साहेबाला घेऊन गेलो होते, आम्ही आमदार घेऊन गेलो, आम्ही शिंदे साहेबाला साहेब थांबलो तर मिळलो आपण, राहत नाही आपली शिवसेना, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी निर्माण केलेली आणि धर्मवीर आनंद दिघेंनी वाढवलेली शिवसेना, राष्ट्रवादी नाही काँग्रेस मातीमोल केल्याशिवाय राहणार नाही, उद्याच्या विधानसभेच्या निवडणुकीला 10 आमदार आपले येणार नाही, तर परिस्थिती अशा काय तर पाऊल ठोस पाऊल उचला। उद्धव साहेबांबरोबर आमच्या 3-4 बैठका झाल्या, सगळी दुखणी सगळ्या व्यथा मतदारसंघाच्या सगळ्या आमदारांनी सांगितल्या, परिणाम कोणतेच घडले नाही,
आणि ज्या वेळे आम्ही सुरतला गेलो, सुरतवरून गुवाहाटीला गेलो, गुवाहाटीनं गोव्याला गेलो, गोव्यावरून आम्ही मुंबईला आलो, ते गव्हर्नमेंट बदलून एकनाथ शिंदे साहेबांना मुख्यमंत्री करूनच घराकडे गेलो काय, आम्ही तास तसं घराकडे गेलो नाही. कुठं गुन्हा आमचा झाला शिवसेनेत? शिवसेनेचे मुख्यमंत्री होते, आम्ही शिवसेनेचे मुख्यमंत्री केले. शिवसेनेच्या पहिल्या आघाडीच्या सरकारमध्ये किती मंत्री तुमचं होता, आता किती मंत्री आहे तर बघा. खाती कोणती होती बघा, आता खाती किती आहे ते बघा. कुठला या ठिकाणी शिवसेनेवर अन्याय होणार नाही, कारण एकनाथ शिंदे साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेब हे अतिशय एकमेकाला मन आणि विचार जुळलेली दोन जोड या ठिकाणी राज्यात आज खऱ्या अर्थानं सरकार चालवायला लागलेले. व्याकुळत आहे मित्र, मला निमंत्रण आलं ठाण्यावर आणि माझा एक लहान भाऊ आणि साहेबांचा कार्यकर्ता, त्यानं मला सांगितलं तुम्हाला सप्टेंबरच्या 11 तारखेला यायचं आहे म्हणला. मी म्हणलं कशासाठी यायचं आहे? त्यानं सांगितलं की एक आपल्याला आरोग्य शिबिराचं उद्घाटन करायचं आहे, जगलं पाहिजे, तिच्या कुशीतनं जन्माला आलं आहे, ती वाचलं पाहिजे, हा विचार करणार महाराष्ट्रात या अगोदर तुम्हाला नेतृत्व मित्रांनो बघायला मिळाला आहे का? रात्रंदिवस कष्ट, काबाड कष्ट, लहानपणापासून महाबळेश्वरच्या डोंगरावर कोयना धरणाच्या वरची तिकडली शेती आहे ती मित्रांनो तुमच्या माझ्या शेतीसारखी शेती नाही. चिखलातनं कुळव सुद्धा माणसानंच वडायचा असतो, नांगूर सुद्धा माणसानंच धरायचा असतो, आणि मागे एका माणसावर कोई अवजार धरायचं असते. साहेबांनी स्वतःच्या खांद्यानं नांगूर वाटलं, स्वतःच्या खांद्याला दाव घेऊन कुळव वाटलाय. चिखलात पाय बुडवून खाकी चड्डीवर भाताचे रोपं पेरलेले, एवढं काबाड कष्ट केल्यानंतर शेतकऱ्याच्या जीवनात नेमकं दुःख काय? एवढं कष्ट करून सुद्धा त्याचा संसार चालत नाही म्हणल्यानंतर निघालं दर्या गावानं आणि ठाण्यात येऊन पोचलं. ठाण्यात आनंदगे साहेबांनी एक रिक्षा जुळवून दिली, रात्रंदिवस रिक्षा चालून घराचा प्रपंच केला. आणि म्हणून आज तुम्हाला मला सगळी आपण म्हणतोय रात्रभर जागते, दिवसभर जागते, रात्रभर जागते. जीवन ज्या माणसाचं तमाम जनतेच्या दुःखासाठी समर्पित झालंय तो माणूस झोपणार नाही. महाराष्ट्रासाठी तुमच्या माझ्या सर्वांच्या दुःखासाठी तुमचं माझं सगळ्यांचं दुःख निवारण करण्यासाठी असं हे नेतृत्व आहे मित्रांनो. आणि आज तुम्ही या नेतृत्वाला एका बाजूला काम चालू झाले, सरकार पळायला लागले, भराभरी ऑर्डर व्हायला लागली, गुलाबराव पाटील साहेब आलेत का नाही मी काय त्यांना बघितलं नाही, पण मुख्यमंत्र्यांनी गुलाबराव पाटील साहेबांनी मला गेल्या आठवड्यात 400 कोटी रुपये माझ्या मतदारसंघाला दिलं पेच्या पाण्यासाठी. 100 वर्षाचं वाड्या वस्त्याचा आणि गावांचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न माझा कायमचा निखराचा मार्गी लावला. बोंबरे साहेबांच्या अशा योजना आहेत, अनेकांच्या अशा योजना आहेत, प्रत्येकाची कामं आम्ही एका बाजू बाजूनं करतोय आणि तुम्ही भावनिक परत दुसऱ्या बाजूनं भांडण उभा करताय. या भावनेच्या भांडणानं काय होणार? माझ्या भरपूर टीका झाली, डोंगर म्हणलं म्हणून झाली, झाडं म्हणलं म्हणून झाली, एवढी टीका उद्धव साहेबांसारख्या एवढ्या मोठ्या माणसानं बोलावं का? आ साहेबराव मी शेतकऱ्याच गाबडा आहे, शेतकऱ्याच पोरगा आहे, मला ते डोंगर झाड बिडीच बरं वाटणार आहे. आम्हाला कुठं राहो, तिकडे बांद्र्यात बंगले मिळाले तिथं आता बंगल्याचं कौतुक करायचं आहे. आम्ही अजून झोपड्यात राहतोय तिथं आम्हाला राहू. उद्धव साहेब बोलले ते बोललो, आदित्य साहेबही बोलले. आता ते दोघं बोलली का आपलं जाय ते आपल्या हिंदूहृदय सम्राटांच्या घरातले ते आम्ही आपलं जाऊ द्या म्हणजे सहन केलं ग बसलो. आधी संजय राऊत उठला आणि इतकं बडा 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 करायला लागलं, त्याला काय माफी नाही, त्याला मला म्हणते अलिबागला येऊन बघ, सह्याद्रीला येऊन बघ, साताऱ्यात येऊन बघ. लगाती सातारा सह्याद्री बाळपणापासून पिंजून पिंजून र या शाहजी पाटलांनी काढलाय. तू कोकणात निघून आलाय ते आता गणपतीला 2 दिवस जातो, परत कुठं कोकणात जा सुद्धा नाही. ह्या सगळ्या आम्ही टीका सहन केली, पण वाट आम्ही पुढं चालत राहिलो. आज
आज या ठिकाणी एवढंच मी तुम्हाला सांगतो, तुमची ताकद, तुमची शक्ती, तुमचं मत हे भुमरे मामांच्या पाठीमागं उभा करा. भुमरे मामा शिंदे साहेबांच्या पाठीमागं उभा आहेत, शिंदे साहेब महाराष्ट्राच्या जनतेच्या पाठीमागं उभा आहेत. ह्याच गणितानं तुम्हा आम्हाला राजकारण करावं लागल. जास्त वेळ बोलत नाही, कारण साहेबांना वाटतच एवढं अडवलं 3 तास. मी या ठिकाणी माझं भाषण थोडं थांबवतो. भुमरे मामा म्हणतात 1-2 मिनटं भुमरे मामा एक बारकी गोष्ट सांगतो मग जरा थांबतो, नाहीतर माझं काय चुकल्याहून वाटत. महादेवाचं राणा देऊळ होतं, देवळाच्याकडनं शेतीवाड्या चालल्या होत्या, देऊळ जरा जुनं झालेलं होतं आणि 2-4 पुजारी त्या महादेवाचे 11-12 वाजता दुपारून पूजा करायची. पांढरशुभ्र धोतर वितर घातलेलं असायचं, गंधबिंद गोरे पान असे सुंदर पुजारी यायचे महादेवाची पूजा करायचं. त्यावेळी न्याहरी सोडा आवतं सोडलेली दुपारची शेतकरी यायचं, तिथं झाडाखाली बसायचं, भाकरी सोडायचं, उष्ट तिथं टाकायची, फडकी तिथं टाकायची, तंबाखू खायची, पिचकारा तिथंच मारायची. वर्ण महादेवाचं पार्वती इमान चाललं होतं. पार्वती म्हणजे बघा हे पुजारी किती सुंदर पूजा करे, हे तुमचं शेतकरी बघितलं की घाण करते तिथं असं आहे का? म्हणजे महादेवानं धरणीकम थरतार थरतार केला, म्हणलं देवळ हलायला लागलं. देवळ जसं हलायला लागलं तसं पुजारी धनानानाना पळत बाहेर गेलं आणि शेतकरी उलट पळत येऊन देवळाला खांदा दिला. लगा आपल्या महादेवाचं देवळ आपण पडू द्यायचं नाही. म्हणलं आम्ही या ठिकाणी आलो ते शिवसेनेचं देवळ आमचं बाळासाहेब ठाकरे आनंदीगेनी बांधलेलं, पडायला लागलं म्हणून आम्ही 50 जण पळत आणून एकनाथ शिंदे साहेबांनी होतं खांदा दिला आणि देवळाची गाडी बसलं होतं. मग ते अनिल देसाई असो, सुभाष देसाई असो, विनायक राऊत असो, अरविंद राऊत असो, हे धनाना नार्वेकर असं पळून बाहेर गेली. ही अवस्था आहे उद्धव साहेब. आता तरी हे सगळे बाकी आहे ते नार्वेकर बिर्वेकर जरा थांबवा आणि या महाराष्ट्राला सुखानं राजकारण करू द्या, या महाराष्ट्राच्या जनतेला सुखानं राजकारण करू द्या आणि महाराष्ट्र शांततेला प्रिय असलेला आहे या महाराजा शांतता नांदू द्या. एवढंच या ठिकाणी बोलतो आणि माझा रफिक भाय कुठं आहे तुम्ही? अखा नेते तुम्ही राव, 3-4 दिवस फोन नाही, काय नाही, फोन स्विच ऑफ करून ठेवलाय, काय भानगड काय कळलं नाही. तर माणसं काळजीत आहे ते. आम्ही सध्या गुवाहाटीत आहे. काय डोंगर, काय झाड, काय हाटील, समध काय ओके आहे. जय हिंद. एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री ओके आहे. जय हिंद. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVR म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.